नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न. आज आपण अडोबे आफ्टर इफेक्ट मध्ये बघणार आहोत विगल. विगल हे खूप अमेझिंग आहे, कारण की आपण विंडोज मध्ये आफ्टर इफेक्ट मध्ये एक प्लगइनच्या मार्फतही ते मिळतं. पण आज आपण सर्वात महत्वाचा पार्ट, एक कोडिंग, एका लाईन मध्ये तुम्ही अॅनिमेशन कशा पद्धतीने करू शकता, सिंपल एक लाईन टाईप करून, ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो लेट गेट स्टार्टेड. सो डिअर स्टुडंट, आपण आलेलो आहोत अडोबे आफ्टर इफेक्ट मध्ये आणि सिंपल मी एक रेक्टँगल ड्रॉ करतोय. ठीक आहे, त्याचा कलर जो आहे तो आपण करूयात, हा करूयात. ठीक आहे, ओके. सिंपल याला मी काय करतोय, पोझिशन वरती ॲनिमेशन करतोय. सिंपल मी याला काय करतोय, पोझिशन वरती ॲनिमेशन करतोय आणि इथे आल्याच्या नंतर 5 सेकंदावरती ते आलं पाहिजे इथे. ठीक आहे, या टाईपचं आपण ॲनिमेशन बनवलंय. थोडंसं स्लो झालंय, थोडंसं आपण फास्ट करूया त्याला. खूपच स्लो झालंय ना ते. ठीक आहे, 2 सेकंदामध्ये मी एंड करतो इथपर्यंतच. सी, तुम्हाला विंडोजमध्ये इथेही विगल अवेलेबल आहे. ऑलरेडी माझ्याकडे अवेलेबल आहे, पण मी क्लिक केलं होतं. ठीक आहे, तुम्ही विंडोजमध्ये जाणार आहात आणि विगलर ऑप्शन क्लिक करणार आहात तर न्यू स्लाइड तुमची इथे येईल किंवा इथे कुठे येईल. ठीक आहे, विगलर इथे बघा असेल. इथे आपण स्मूथ आणि जॅगमध्ये करू शकतो. ठीक आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला दोन्ही कीज ज्या आहेत त्या सिलेक्ट करायच्या. आपण हे फॉर आपल्या काय म्हणतात त्याला, फॉर्मॅलिटीज म्हणून एक मी हे कम्प्लीट करतोय, कारण की हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. पण आपण जी पुढची टिप जी बघणार आहोत ती एकदम शॉर्टकट आहे. ती तुम्हाला एक शॉर्टकटने सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होणार आहेत. सी, मी काय करतोय, दोन्ही सिलेक्ट करून इथे मी करतोय, सर्वप्रथम तुमची कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी इथे 0 करतोय आणि खालची जी आहे त्याला मी करतोय 80. ठीक आहे, 82 आणि अप्लाय करतोय. सो अप्लाय केल्याच्या नंतर इथे तुम्ही एक कर्व आला असेल, त्याच पद्धतीने जर तुम्ही त्याच जर प्रॉपर्टीज जर ठेवल्या तर फ्रिक्वेन्सी एक झिगझॅग करत येईल तो. ठीक आहे, लुक ॲट दिस. फ्रिक्वेन्सी कमी केलीत, पूर्ण कीज सिलेक्ट केल्यात, अप्लाय. सो लुक ॲट दिस. पण आपल्याला काहीतरी कोडिंग मध्ये करून आपल्याला जर प्रॉपर ॲनिमेशन जर करायचं असेल तर एवढं न करता त्याचा शॉर्टकट की जो आहे तो मी सांगतो. मी पोझिशन सिंपल डिलीट करतोय, ही काय जी आहे ती. ठीक आहे, आणि ही कंपोजिशन जे आहे तर ते रेंडर सेट टाइम लाईन ड्युरेशन जो आहे तो वाढवतोय मी. ठीक आहे, मी काय करतोय, सी, आपण आता शिकणार आहोत कोडिंग. शिकूया त्या. ठीक आहे, पोझिशन वरती जर तुम्ही अल्ट प्रेस करून राईट क्लिक जर केलं, सिंपल मी अल्ट प्रेस करतोय आणि राईट क्लिक करतोय, तर इथे तुम्हाला कोडिंगवाला एक टॅब ओपन होईल. तिथे तुम्हाला टाईप करायचं आहे विगल ब्रॅकेट. इथे आपण फ्रिक्वेन्सी देणार आहोत, ती देतोय मी 50, क्वामा. आता आपण इथे देणार आहोत पिक्सल. मी काय करतो, 100 पिक्सल आणि एंटर करतोय, सिंपल एंटर करतोय. तर आपल्याला ते ऑटोमॅटिकली पूर्ण जेवढी काही लेअर आहे त्याला ते ऑटोमॅटिकली अप्लाय करणार आहे. ठीक आहे, ही मजेदार एकदम ऑसम आहे ही गोष्ट, कारण की हे जे ॲनिमेशन आहे याचा सगळ्यात जास्त आपण यूज करत असतो कोडिंगचा. ठीक आहे, फक्त तुम्हाला काय करायचं, कॉपी पेस्ट करायचं, दॅट्स इट. इथनं मी कॉपी करतोय, हवं तर याचं आपण 1000 करूयात. सो लुक ॲट दिस. ठीक आहे, त्याच पद्धतीने तुम्ही स्केलवरती ॲनिमेशन करू शकता. अल्ट प्रेस करतोय, राईट क्लिक करतोय आणि इथे मी करतोय ट्रान्सफॉर्म स्केल, कंट्रोल सिलेक्ट करून कंट्रोल V करतोय. इथे स्केल मी जी आहे ती करतोय 100 आणि इथे करतोय 1000, एंटर.
सो लुक ॲट दिस. या टाईपमध्येही तुम्ही ॲनिमेशन, रोटेशनला, वॉट एव्हर, ओपेसिटीला, कशालाही ॲनिमेशन करू शकता. पण ज्यावेळेस तुम्ही कोड इथे टाकणार आहात तर तुम्हाला इथे रेड आयकन्स मिळणार आहेत. सो याच्यामध्ये काही चेंजेस करू नका, काही करायलाही जमत नाहीयेत. पण इथे आपण कोडिंग प्रॉपर वेने इथे जर केलं तर या टाईपची मजेदारशी गोष्ट तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ही जी टिप आहे, हा जो व्हिडिओ आहे, हा खूप आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता बेल आयकॉन नक्की दाबा. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग.